नमस्कार, प्रणाली होम किचनमध्ये तुमचं स्वागत। आज आपण पाहणार आहोत एक कोलंबीची रेसिपी, कोलंबी स्टार्टर। त्यासाठी मी इथे कोलंबी घेतली आहे, साफ करून घेतली, स्वच्छ धुवून त्याला मीठ लावलं, मीठ लावायचं आहे। त्यानंतर पाव चमचा हळद, आलं लसूण पेस्ट आणि 1 चमचा लिंबू रस लावून मॅरिनेटसाठी 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवायचे। त्यानंतर मी इथे 3 चमचे मैदा घेतलाय, कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे, 1 अंड फेटून टाकायचं आहे, थोडं पाणी मिक्स करायचं आहे। पाव चमचा बेकिंग सोडा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे। चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे। मिश्रण तयार झाले। 2 चमचे गरम मसाला घेतलाय, त्यात पाव चमचा धने फोड, चमचा जिरे फोड आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे। सर्व मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर ही कोलंबी ह्या मसाल्यामध्ये घोळवून ह्या मिश्रणात डीप करून आपल्याला तळून घ्यायची आहे। इथे मी तेल तापत ठेवलेलं। आता आपण कोलंबी ह्या मसाल्यात डीप करायची आहे। तेल तापलेलं आहे। आता मी ही कोलंबी यामध्ये डीप करून तळून झालेले आहेत। मी आता काढून घेते। अशा प्रकारे कोलंबी स्टार्टर तयार आहे। मस्तपैकी छान टेस्ट आलेली आहे। नक्की करून पाहिजे। ही रेसिपी माझी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत। धन्यवाद।